ग्रुप ग्राम पंचायत नांदगाव याची सार्वत्रिक निवडणूक होती आहे आणि या सार्वत्रिक निवडणुकीच्या मध्ये शेतकरी कामगार पक्षाने या ठिकाणी उमेदवार उभे केलेले आहेत, परंतु सोशल मीडिया आणि काही बॅनर्स च्या माध्यमातून या ठिकाणी काही विरोधी असलेल्या उमेदवारांनी आम्हीच शेतकरी कामगार पक्षाचे उमेदवार आहोत अशा प्रकारचा गैरसमज मतदारांमध्ये पसरवण्याचा या ठिकाणी प्रयत्न केलाय। काहींनी तर माझा स्वतःचा फोटो सुद्धा त्या ठिकाणी वापरला गेलेला आहे आणि म्हणून मी या ठिकाणी खुलासा करतोय की नांदगाव ग्रुप ग्रामपंचायतीच्या या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये शेतकरी कामगार पक्षाच्या वरिष्ठांशी चर्चा करून मी या ठिकाणी उमेदवार जाहीररित्या या ठिकाणी जाहीर केलेले आहेत। त्याच्यामध्ये प्रामुख्याने सरपंच पदाकरता आशिष बाळाजी सावंत यांना या ठिकाणी पक्षाने उमेदवारी अधिकृतरित्या या ठिकाणी मान्य केलेली आहे, त्यांना निशाणी छत्रीही त्यांना देण्यात आलेली आहे। त्याचबरोबर प्रभाग क्रमांक एक, या प्रभाग क्रमांक एक मध्ये सर्वसाधारण सदस्य पदाकरता या ठिकाणी सुमित मांढरे की जे दिघेवाडी गावचे आहेत त्यांना या ठिकाणी उमेदवारी देण्यात आलेली आहे, त्यांची निशाणी बॅट ही या ठिकाणी देण्यात आलेली आहे। प्रभाग क्रमांक दोन मध्ये सर्वसाधारण महिला दोन या ठिकाणी राखीव आहेत, अनुसूचित जमाती करता या ठिकाणी एक जागा त्या ठिकाणी राखीव होती, त्यापैकी अनुसूचित जमातीमध्ये काशीनाथ चंद्र पवार हे या ठिकाणी यांचा आम्ही उमेदवारी अर्ज भरला होता, ते बिनविरोध या ठिकाणी निवडून आलेले आहेत। सर्वसाधारण स्त्री करता गोंडाळे गावच्या रुपाली गणपत भणगे यांना या ठिकाणी उमेदवारी, ज्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या तालुका अध्यक्ष आहेत त्यांना या ठिकाणी आम्ही मान्यता दिलेली आहे उमेदवार म्हणून, त्यांची निशाणी गॅस सिलेंडर आहे। त्याचबरोबर दिघेवाडी गावच्या त्या ठिकाणी आमच्या माजी सरपंच वैशाली दिनेश दिघे यांना या ठिकाणी सदस्य पदाकरता अधिकृतरित्या या ठिकाणी आम्ही मान्यता दिलेली आहे, त्यांची निशाणी बॅट आहे। त्याचबरोबर नांदगाव गावातील असलेला प्रभाग क्रमांक तीन यामध्ये योगेश आत्माराम शिंदे यांना या ठिकाणी पक्षाने या ठिकाणी मान्यता दिलेली आहे, त्यांची निशाणी गॅस सिलेंडर आहे। आणि दुसरं उमेदवार जे आहेत सर्वसाधारण स्त्री करता मनीषा सीताराम भोईर यांना या ठिकाणी उमेदवारी आम्ही अधिकृतरित्या जाहीर केलेली आहे, त्यांची निशाणी बॅट आहे। त्यामुळे ही जे मी आज नावं घेतलेली आहेत हेच खरे आमचे अधिकृतरित्या आमच्या पक्षाचे पॅनलचे उमेदवार असणार आहेत। या ठिकाणी काही मंडळी आमच्या माझ्या स्वतःचा फोटो सुद्धा वापरून माझ्या वडिलांचा फोटो वापरत आहेत आणि लोकांमध्ये मतदारांमध्ये संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न करतायत। मी या ठिकाणी या निमित्तानं खुलासा करू इच्छितो की मी जी या ठिकाणी जाहीर केलेली नाव आहेत हेच खऱ्या अर्थानं शेतकरी कामगार पक्षानं मान्यता दिलेली आमचे उमेदवार आहेत, त्यांनाच आपण सर्वांनी भरघोस मताने या ठिकाणी निवडून द्या। कुठल्याही प्रकारच्या या भूलथापांना किंवा या ठिकाणी गैरसमज पसरवणाऱ्या मंडळींचा कुठलाही केलेला जो प्रकार आहे त्याचा मी या ठिकाणी निश्चितपणे निषेध करतोच, परंतु मतदारांनी सुद्धा मतदारांना ही गोष्ट लक्षात ठेवावी अशी विनंती या ठिकाणी करतो। ताज्या बातम्या पाहण्यासाठी लोकमान्य न्यूज महाराष्ट्र चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा व न्यूज आवडल्यास शेअर करायला विसरू नका।